नमस्कार, लक्ष्मी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? आशा करते की आपण सगळे आणि फिट आणि फाईन आहात. तर आता आपल्या थंडीच्या दिवसामध्ये हरभरा हा बऱ्यापैकी पेरला जातो. तर त्या ठिकाणी ओल्या हरभऱ्याच्या पानाची आपण भाजी कशी करणार आहोत ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी ओली आणि कोवळी अशी हरभऱ्याची भाजी आणलेली आहे. ती अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे छान, आणि त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते पाहू. तर या ठिकाणी मी जे घेतलेले आहेत शेंगदाणे थोडेसे, आणि लसूणच्या पाकळ्या आणि जिरे. तर हे प्रथम आपल्याला शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचेत आणि वाटून घ्यायचे. हे शेंगदाणे टाकलेले आहेत भांड्यात, आणि लसूणच्या पाकळ्या आणि जिरे हे सगळं दाटसर असं भरडून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर आपल्याला बारीक भाजी कट करून धुवून घेतलेली आहे. तर या ठिकाणी जे साहित्य घेतलेलं आहे, भरलेलं साहित्य: बेसन पीठ 2 ते 3 चमचे घेतलेलं आहे, तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहेत, आणि लसूण हा फोडणीसाठी घेतलेला आहे. तर चवीनुसार पण आपल्याला मीठ टाकायचं आहे. मी याच्यामध्ये दाखवलेलं नाही, आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. तर हे सगळं आपलं साहित्य करून घ्यायचं आहे. आणि ओल्या पानांची जी भाजी आहे अतिशय पौष्टिक आहे आणि झटपट होणारी आहे. इवन तुम्ही याला वाळवून, उन्हाळ्यात कधी भाजीला काही नसेल तर याची वाळवूनही अशा पद्धतीची सेम तुम्ही भाजी करू शकता. तर मी ओल्या पानाची ही आता दाखवते आहे. तर त्याच पद्धतीने आपण या वाळलेल्या भाजी म्हणजे भाजीची आपण भाजी करू शकतो. अतिशय सुंदर आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आणि तर आपण बघूया कशी ही रेसिपी आपल्याला करायची आहे आणि याची पद्धत काय आहे. तर प्रथम आपल्याला बघू आपण काय करायचं आहे ते. तर या ठिकाणी मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, पातेलं. तर गॅसवर ठेवलेलं आहे आणि 2 पळ्या तेल टाकलेलं आहे फोडणीसाठी आपल्याला तापल्यानंतर. तर हे 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला थोडेसे चवीनुसार, म्हणजे आपण फोडणीमध्ये जिऱ्यांचा वापर करणार आहोत आणि मोहरींचा थोडासा, आणि हे चांगले तडतडून द्यायचे छान असे जिरे. त्याच्याचबरोबर आपल्याला लसूणच्या पाकळ्या टाकायच्यात, त्या थोड्याशा तेलामध्ये परतून द्यायच्यात. छान अशा ह्या परतून द्यायच्यात चांगल्या. तर ह्या परतून झालेल्या आहेत आपल्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे आधण ठेवायचं आहे. याच्यामध्ये मी 1 तांब्या पाणी टाकते. जशी तुम्हाला क्वांटिटी हवी त्या पद्धतीचं तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकायचं. तर या ठिकाणी मला 4 माणसांसाठी करते, तर या ठिकाणी मी 1 तांब्या पाणी टाकलेलं आहे. आणि जे आपण बाकीचे जे साहित्य आहे, ते जे साहित्य घेतलेलं आहे हे आपल्याला सगळं एकत्र करायचं आहे. म्हणजे मीठ, हळद, तिखट, भरडलेले जे साहित्य आहे, बेसन पीठ, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि आपल्याला आवश्यकतेनुसार भाजी लागेल तशी याच्यामध्ये मिक्स करायची आहे, जेणेकरून आपल्याला हे व्यवस्थित प्रमाणात होऊन जाईल आणि चवही छान अशी लागेल. तर हे मिक्स करून घेते छान असं हे सगळं, जेणेकरून हा मसाला जो आहे तर हे सगळं एकत्रच झालं पाहिजे. तोपर्यंत आपलं हे आधण ठेवलेलं जे आहे तर ते उकळी फुटते, तोपर्यंत आपण हे मिक्स करून घेतोय. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे व्यवस्थित सगळ्या पद्धतीचं जे साहित्य आहे, म्हणजे जे घेतलेलं आहे ते सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे, जेणेकरून आपण ज्यावेळेस फोडणीमध्ये, म्हणजे आपण उकळी फुटल्यानंतर टाकणार आहेत, तर त्यावेळेस हे व्यवस्थित टाकता येईल. तर हे उकळी फुटल्यानंतर आपल्याला हे एका चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याने एका हलवायचं आहे आणि एका ठिकाणी एका हाताने असं उकळीमध्ये सोडायचं आहे, जेणेकरून आपल्या ह्या गाठी नाही होणार आणि अतिशय सुंदर अशी ही आपली भाजी होईल. तर याला छान असं हे सोडत राहायचं जोपर्यंत आपलं पीठ आहे थोडं थोडं थोडं, आणि एका पळीनं हलवत राहायचं आहे. तर हे आपलं टाकून झालेलं आहे आणि आपण थोडीशी जी भाजी ठेवली ती सुद्धा देखील याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि याला 4 ते 5 मिनिट, म्हणजे ऑलमोस्ट थोडंसं छान साई येऊस्तर वरती आपल्याला छान असे हे शिजवून द्यायचं आहे, जेणेकरून आपली ही भाजी आणि बेसन पीठ एकदम व्यवस्थित शिजलं जाईल. शक्यतो आपण बारीक चिरल्यामुळे ही भाजी शिजण्यास वेळ नाही लागत. अतिशय सुंदर आणि लवकर पटकन होणारी भाजी आहे. त्याला 5 ते 10 मिनिटं छान असं हे मिडियम गॅसवर शिजवून ठेवायचं म्हणजे.
तर आपले हे 5 ते 10 मिनटं झालेली आहेत. आपली ही भाजी अतिशय सुंदर अशी शिजून झालेली आहे. एकदम मस्त अशी वाफ येते गरम गरम. थंडीच्या दिवसामध्ये भाकरीसोबत अतिशय सुंदर ही लागते रेसिपी. ही नक्कीच रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटद्वारे शेअर करा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि काही सजेशन्स असतील तरीसुद्धा तुम्ही त्या कमेंटमध्ये शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. थँक्यू.